Hello friends, in yesterday's period we have discussed about the mitochondria and lysosomes and their functions. What are their structures and their functions? Now in today's period we are going to study about the vacuoles and their functions as well as some pigments such as chloroplast or in another word we can call them as a plastids also. So in today's period we are going to discuss these 2 points. So first point, that is vacuole. Vacuole means what and what type of structure it has. So it is a single membrane structure bounded by vacuole is bounded by a single membrane. It is very simple and solid, which as well as it's having a storage sac. So what type of structure it has? Look here on page number 74. You should follow this. Look here, this vacuole. Here this shape is given actually, but remember that it doesn't has any specific shape. याला कुठलाही विशिष्ट असा शेप नसतो. हे जरी तुम्हाला असं गोलाकार किंवा ज्याला आपण म्हणूया डायमंड शेप जरी दिसत असलं सध्या, तरी नेहमी लक्षात ठेवा की याला असा विशिष्ट असा प्रकारचा कुठलाही शेप नसतो. आणि ह्याचं कार्य काय असतं तर हे साधारणपणे लिक्विड आणि सॉलिड जे काही तुमच्या बॉडीमध्ये किंवा आपल्या पेशीमध्ये स्टोरेज करावं लागत असतं पदार्थांचं, त्याच्यासाठी ते सॅक म्हणून काम करतं. जसं आपण काल बघितलं होतं की लायसोझोम किंवा मायटोकॉन्ड्रिया याच्यासाठी सुद्धा आपण बघितलं होतं की जे लायसोसोम हे सॅक सारखंच असतं, तसं हे व्हॅक्यूल सुद्धा जे आहेत हे सॅक सारखेच असतात. परंतु याचं स्ट्रक्चर हे सिंगल मेम्ब्रेनच असतं आणि परंतु याला कुठल्याही प्रकारचा आकार असा नसतो. इट डोंट हॅव एनी स्पेसिफिक शेप. इट इज नथिंग बट स्टोरेज. नाउ लुक हियर, vacuoles are storage sacs for solids or liquid contents. तर हे जे vacuoles असतात हे काय म्हणून काम करतात? स्टोरेज सॅक. दे आर ऍक्ट एज अ स्टोरेज सॅक फॉर सॉलिड और लिक्विड कंटेंट्स. म्हणजे आपल्या पेशीमध्ये जर आपण अन्न ग्रहण करतो किंवा विविध असे सबस्टन्सेस ग्रहण करतो डायजेस्ट करण्यासाठी, ते सेलमध्ये जातात आणि सेलमध्ये हे जे vacuoles असतात हे सॉलिड आणि लिक्विड यांच्यातले जे काही पदार्थ आहेत त्यांचं स्टोरेज करतात. सो दिस इज vacuoles आर नथिंग बट द स्टोरेज सॅक्स. तुम्हाला प्रश्न विचारला जातो की व्हॉट इज मीन बाय द vacuoles. सो वी हॅव टू राईट vacuoles आर स्टोरेज बॅग. They don't have any fixed size or shape. As I just told you, it looks like a diamond, but it don't have any fixed size or shape. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की सर मग डायग्राम आली तर आम्ही कशी काढायची? So don't worry about the diagram of vacuoles. So if you are drawn it like this, it is also okay. If you are drawn in another shape, that also correct, because it has in its ability to adjust that vacuoles with respect to the requirement of cell. म्हणजे याचं असं वैशिष्ट्य आहे की सेलच्या रिक्वायरमेंट नुसार हे स्वतःची जागा आणि आकार व्यापत असतं. बघा, इट स्ट्रक्चर चेंजेस अकॉर्डिंग टू द नीड ऑफ सेल. ॲज आय जस्ट टोल्ड यू, याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की हे जे काही व्हॅक्यूल आहे हे व्हॅक्यूल आपली जागा, जे काही आकार असतो तो आकार आणि त्याचा जे काही शेप आहे, ही जी साईज आणि शेप म्हणजे आपल्याला आकार म्हणता येईल किंवा त्याचा जो काही प्रकार आहे तो सुद्धा तो काय करत असतो? अकॉर्डिंग टू सेल, अकॉर्डिंग टू द नीड ऑफ सेल. म्हणजे जशी त्या ठिकाणच्या सेलला गरज असेल त्याप्रमाणे ते स्वतःला ऍडजस्ट करत असतं. त्याचं स्ट्रक्चर हे कंटिन्युअस चेंजिंग असतं. स्ट्रक्चर चेंजेस अकॉर्डिंग टू द नीड ऑफ सेल अँड इट इज अ सिंगल मेम्ब्रेन. याला सुद्धा लायसोसोम सारखंच सिंगल मेम्ब्रेननी हे बाउंड केलेलं असतं. बघा, this bound with it is bound by single membrane. On page number 72 you should follow this vacuole. मग मी आता जसं सांगितलं की व्हॅक्यूलची आकृती ही तुम्ही अशाच आकाराची काढली पाहिजे असं काही कंपल्सरी नाही. ती कुठल्याही पद्धतीने तुम्ही काढू शकता. जसं की तुम्हाला मी आता सांगितलं की डायमंड शेप दिसतोय थोडाफार, असंच काढलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही सर्क्युलर काढू शकता. तुम्ही थोडासा विचित्र जरी शेप काढला किंवा कसाही आला तरी व्हॅक्यूलच्या संदर्भातल्या डायग्राम मध्ये काही घाबरायची गरज नाही. तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने काढता येईल, कारण कसं त्याला विशिष्ट असा शेपच नाहीये. त्यामुळं डोंट वरी अबाउट दी शेप ऑफ व्हॅक्यूल्स. नाउ हिअर what type of question again may be asked with respect to the vacuole? So write a short note on vacuole. So at that time you should follow these 3-4 points for 2 marks. बघा, लक्षात घ्या, 2 मार्कासाठी हे vacuole वर शॉर्ट नोट येऊ शकते. Vacuoles are storage sacs for solid or liquid contents.
don't have any fixed size or shape. Its structure changes according to the need of cell, and its boundary is bounded by single membrane. That you can write. Now, if for 3 marks will be question, you can draw the diagram and write down these 4 points. 1 mark for diagram and 2 marks for these 4 points. So you will get 3 marks. And if the question will be asked for functions, you can go through the functions separately. Now look here, one by one we are also going to study about the functions of vacuole. बघा, to maintain the osmotic pressure of the cell. मग osmotic pressure हा जो पार्ट आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये आपण ऑस्मोसिस आणि हे बघितलेलं आहे. ऑस्मोसिस म्हणजे पाण्याचं जे काही प्रेशर असतं ते आपल्या शरीर, ऑस्मोसिस ही प्रक्रिया आपण बघितली. डिफ्युजन आणि ऑस्मोसिस ह्या आपल्या आधीच्या पार्ट मध्ये आपण बघितलेले. तुम्हाला मी आठवण करून देतो, तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर 68 मला वाटतं 67-68 वर बघा, you have to study we studied already about the osmosis. आपण पान नंबर 68 वर बघितलेलं आहे. प्रोसेस दॅट डोंट कंझ्युम दी सेल्युलर एनर्जी. त्याच्यामध्ये आपण ऑस्मोसिस हा शब्द बघितलेला आहे. मग ऑस्मोसिस म्हणजे काय, तर मध्ये असलेलं पाण्याचे जे काही प्रेशर आहे, आपण ऑस्मोसिस हा शब्द, वी डील विथ द प्रेशर ऑफ वॉटर. ऑस्मोसिस हा आपण बघितला होता की तो काय करत असतो, आपल्याला लेस वॉटरकडे आणि हाय वॉटरकडे जे काही आहे, इट इज डीलिंग विथ द वॉटर लेवल और फ्रॉम हाय टू लो. हा ऑस्मोसिस प्रोसेस आहे. मग आपल्याला इथे शब्द काय आहे, ऑस्मॉटिक प्रेशर. ऑस्मॉटिक प्रेशर म्हणजे आपण असं म्हणूयात की याचं बेसिक फंक्शन काय आहे, तर आपल्या शरीरातलं जे काही पाण्याचं प्रेशर आहे ते मेंटेन करण्याचं. पाण्यात शरीरात म्हणजेच आता मी जे शरीर शब्द वापरतो किंवा बॉडी वापरतो, सो दॅट इज रिलेटेड विथ द सेल. गेट इट क्लिअर. सो इट इज यूज or its basic function to maintain the osmotic pressure of the cell. आपल्या शरीरातील, आपल्या अवयवातील, आपल्या सेल मधील जे काही पाण्याचं प्रेशर असतं त्याला मेंटेन करण्याचं प्रमुख काम हे व्हॅक्यूल करत असतं. त्यानंतर बघा, टू स्टोअर द मेटाबॉलिक बाय प्रोडक्ट्स अँड एंड प्रोडक्ट्स. म्हणजे मेटाबॉलिक म्हणजे मी काल तुम्हाला सांगितलं होतं की मेटाबॉलिक या शब्दाचा मराठी अर्थ होतो चय अपचय, चयापचय असं त्याला म्हणतात. म्हणजे आपण पचन करण्यासाठी आणि जे काही क्रिया घडत असते आपल्या शरीरामध्ये, ऑर्गॅनिक प्रोसेस घडत असतात, त्याच्यामध्ये हे विविध असे पदार्थ तयार होतात. प्रोडक्ट्स अँड बाय प्रोडक्ट्स, एंड प्रोडक्ट्स म्हणा किंवा बाय प्रोडक्ट म्हणा, म्हणजे छोटे छोटे उत्पन्न झालेले जे प्रोडक्ट्स असतात ते आहे ग्लायकोजेन, प्रोटीन्स अँड वॉटर. सो टू स्टोअर मेटाबॉलिक बाय प्रोडक्ट्स and end products such as glycogen, proteins and water that are to be stored. म्हणजे ह्याचं काम काय आहे की स्टोरेज आहे. कारण आपण आत्ताच बघितलं त्याच्या स्ट्रक्चर मध्ये की याचं जे काही फंक्शन मध्ये किंवा स्ट्रक्चर मध्ये बघितलं की इट इज अ स्टोरेज सॅक. आपल्या शब्दातच होतं की इट इज अ स्टोरेज सॅक. याचं स्ट्रक्चर कसं होतं आपलं, इट इज अ स्टोरेज सॅक. आता स्टोरेज सॅक फॉर सॉलिड अँड लिक्विड कंटेंट्स. आत्ताच आपण बघितलं होतं त्या स्ट्रक्चर मध्ये की ह्याचं काम कसं स्ट्रक्चर आहे, तर ती एक बॅग आहे स्टोअर करण्यासाठी वापरण्यात येणारी, म्हणून त्याला म्हटलेलं इट इज अ स्टोरेज सॅक. आता मग त्याचं मग निश्चितपणे फंक्शन काय असलं पाहिजे, टू स्टोअर दी मेटाबॉलिक बाय प्रोडक्ट्स अँड एंड प्रोडक्ट्स. ऑल्सो इन ॲनिमल सेल दे स्टोअर वेस्ट प्रोडक्ट अँड फूड, व्हाईल इन अमिबा इट स्टोअर्स फूड बिफोर डायजेशन. आता अमिबा हा स्पेसिफिक आपल्याला म्हणता येईल की या एका विशिष्ट अशा प्राण्याचा आपल्याला उल्लेख करून दिलेला आहे आणि त्यासाठी हा मायक्रो ऑर्गॅनिझम आहे. आपण स्टडी केलेलं पण थोडंफार याचा की डोंट हॅव फिक्स शेप असा नसतो याला. व्हाईल इन अमिबा इट स्टोअर्स फूड बिफोर डायजेशन. म्हणजे याचं एक वैशिष्ट्य असे की अमिबामध्ये तो फूड सुद्धा स्टोरेज करतो किंवा डायजेशनच्या पूर्वी. परंतु आपण असं जर बघितलं की जनरली ॲनिमल सेलमध्ये काय होत असतं की दे स्टोअर वेस्ट प्रोडक्ट्स अँड फूड. बेसिकली इन विथ रेस्पेक्ट टू द अमिबा इट इज स्टोअर्ड फूड बिफोर डायजेशन. डायजेशनच्या पूर्वी आपण त्याचं स्टोरेज केलेलं सुद्धा अमिबामध्ये बघू शकतो. नाउ लास्ट पेज नथिंग बट इन प्लांट सेल vacuoles are full of cell sap and provide turgidity, rigidity to them. I think the meaning of turgidity and rigidity म्हणजे नाजूक, फ्रॅजिल म्हणता येईल त्याला, टर्जिड म्हणता येईल. रिजिडिटी म्हणजे थोडीशी अशी त्याच्यामध्ये मजबूत आणि इलास्टिक ह्या दोन्ही गोष्टी असतात. म्हणजे नुसतंच मजबूती असून चालत नाही किंवा नुसतं रिजिडिटी पण असून चालत नाही, तर दोन्ही गोष्टी आहेत. याच्यात टर्जिडिटी पण असते आणि रिजिडिटी पण असते. हे काम कोण करतं,
व्हॅक्यूल करत असतं. व्हॅक्यूल कॅन प्रोव्हाइड द टर्जिडिटी अँड रिजिडिटी इन प्लांट सेल. सेल सॅप म्हणजे जी काही फुल ऑफ सेल सॅप म्हणजे पूर्ण पद्धतीने ते सेलमध्ये भरलेल्या गेलेली असते आणि त्याच्यामध्ये व्हॅक्यूल्स असतात आणि त्या व्हॅक्यूलचं बेसिक फंक्शन काय प्लांट सेलमध्ये. इन प्लांट सेल व्हॅक्यूल्स आर फुल ऑफ सेल सॅप अँड प्रोव्हाइड टर्जिडिटी अँड रिजिडिटी टू देम. सो वन्स अगेन इन शॉर्ट वी विल कव्हर अप दिस फंक्शन्स. बघा, टू मेंटेन द ऑस्मोटिक प्रेशर ऑफ द सेल. आता मी ऑस्मोटिक प्रेशर म्हणजे काय तेही सांगितलं. टू स्टोअर मेटाबॉलिक बाय प्रोडक्ट्स अँड एंड प्रोडक्ट्स. इन ॲनिमल सेल दे स्टोअर वेस्ट प्रोडक्ट्स अँड फूड, व्हाईल इन अमिबा इट इज स्टोअर्ड फूड बिफोर डायजेशन. डायजेशनच्या पूर्वी हे फूड स्टोरेज करतं. आणि इन प्लांट सेल व्हॅक्यूल्स आर फुल ऑफ सेल सॅप्स अँड प्रोव्हाइड टर्जिडिटी अँड रिजिडिटी टू देम. अशा पद्धतीने याचे फंक्शन्स आपल्याला बघता येतील. आता याच्या पुढचा जो पार्ट आहे त्याचं नाव आहे प्लास्टिड्स ऑन पेज नंबर 72. बघा, त्याला आपण रिक्तिका असं पण म्हणतो, पण आपल्याला मराठी नावाचं फारसं काही प्रॉब्लेम नाही. आता आपण ठरवून टाकलेलं आहे की आपल्याला सगळे इंग्रजी नाव लक्षात ठेवायचे. सो प्लास्टिड्स, व्हॉट आर प्लास्टिड्स? नाउ वी नो दॅट the plants leaves are green, then flowers are of different colors, some are red, some are yellow, some are orange, some are blue, like this. Means in basically when we will deal with the plants, they are having the different colors of flowers, different colors of fruit also. म्हणजे आपल्याला माहिती की पिकण्यापूर्वी जरी फळं हे साधारण हिरवे दिसत असले तरी पिकल्यानंतर काही जसं आता पेरू आहे, पेरू खूप जास्त झाडावर पिकला तर तो पिवळसर होतो आणि खाली पडतो. मग त्याच्यात येलो पिगमेंट कुठून आले? त्याच्यानंतर झाडाची जी पानं असतात ती जनरली ग्रीन असतात, परंतु काही वेळेस आपण जे शो क्रोटन्स बघतो, शो क्रोटन्स म्हणजे जे ज्याच्यामध्ये गुलाबी किंवा लालसर असं पान त्याचा रंग झालेला असतो. मग हे कशामुळे होत असतं? तर हे जे आहेत दीज ऑर्गॅनिल्स विच गिव्स अस द सच टाइप ऑफ कलर्स, दोज आर कॉल्ड ॲज प्लास्टिड्स. आता आपण जो पार्ट बघणार आहोत तो प्लास्टिड म्हणजे काय तर बघा, जे आपल्याला बेसिकली काय देत असतात? कलर. और हा काय कशाशी डील करतो? प्लास्टिड्स आर डील विथ दी कलर. ॲज आय जस्ट टोल्ड यू, इन केस ऑफ दी प्लांट्स बेसिकली द लीव्स आर ग्रीन. आपण बघतो की जे लीव्स आहेत, लीव्स आर ग्रीन इन प्लांट. नाउ दे आर हॅव्हिंग फ्लावर्स कसे असतात? येलो, ब्ल्यू, रेड. हे कोण आहेत? फ्लावर्स आहेत बरं का. म्हणजे अशा पद्धतीचे फ्लावर्स आपल्याला दिसतात. लीव्स कसे आहेत तर ग्रीन आहेत, फ्लावर्स कसे आहेत तर येलो आहेत, ब्ल्यू आहेत, रेड आहेत. असे नंबर ऑफ कलर्स आपण बघू शकतो फ्लावर्सच्या संदर्भामध्ये. तर आपल्या पेशीमधला किंवा आपल्या म्हणण्यापेक्षा दॅट इट इज रिलेटेड विथ द प्लांट. इन प्लांट सेल विच फॅक्टर डिसाइड्स द कलर ऑफ द रिस्पेक्टिव्ह ऑर्गॅनिल्स. म्हणजे त्या त्या अवयवांचे त्या त्या असलेल्या भागांचे रंग प्लांट मध्ये कोण डिसाइड करतं? तर ते करत असतात प्लास्टिड्स. प्लास्टिड्स म्हणजे काय तर बघा, नाउ वी कॅन मेक द डेफिनेशन ऑर द कन्सेप्ट ऑफ प्लास्टिड लाईक दिस. द ऑर्गॅनिल विच गिव्स कलर्स इज प्रेझेंट ओनली इन प्लांट सेल इज कॉल्ड ॲज अ प्लास्टिड्स. मग आता तुम्हाला इथं ओनली शब्द आलाय, ओनली इन द प्लांट सेल्स. याचा अर्थ आपण त्या दिवशी डिस्टिंग्विशिंग बघितलं. इट absent in animal cell. It is absent in animal cell. लक्षात आलं का? आपण त्या दिवशी बघितलंय, हा पॉइंट आपण बघितलेला. इन ॲनिमल सेल दी प्लांट्स इन ॲनिमल सेल प्लास्टिड्स आर absent. हे पॉइंट आपण मला वाटतं आपण ज्या दिवशी पहिल्या पिरियडमध्ये जेव्हा लिहून घेतलं दुसऱ्या पिरियडला की ॲनिमल सेल आणि प्लांट सेल यांच्यातलं डिस्टिंग्विशिंग आपण बघितलं, त्या दिवशी हे पॉइंट नसेल लिहिला तर तुम्ही तो नोंद करू शकता. इन प्लांट सेल प्लास्टिड्स आर प्रेझेंट व्हेअर ॲज इन ॲनिमल सेल दे आर absent. सो लाईक दिस वी हॅव टू मेन्शन दी प्लास्टिड्स. मग आता हे प्लास्टिड्स नेमकं काय असतं? तर हे प्लास्टिड्स हॅव डबल मेम्ब्रेन अँड आर ऑफ टू टाइप्स. हे जे प्लास्टिड्स आहेत हे डबल मेम्ब्रेन असतात. यांच्यावर आता आपण बघितलं की लायझोसोम्स आणि व्हॅक्यूल हे सिंगल मेम्ब्रेन आहेत, व्हेअरएज मायटोकॉन्ड्रिया इज डबल मेम्ब्रेन. इनर आणि आउटर मेम्ब्रेन मायटोकॉन्ड्रियाला आहे, पण लायसोसोमला आणि प्लास्टिड्स व्हॅक्यूल्सला सिंगल मेम्ब्रेन आहे. तसं या प्लास्टिडला डबल मेम्ब्रेन.
इट इज अ डबल मेम्ब्रेन अँड आर ऑफ टू टाइप्स. याच्यामध्ये दोन टाईपचे प्रकार आहेत. तर ते कोणते कोणते टाइप्स आहेत बघा. दे आर ऑफ टू टाइप्स. कलर ऑफ द प्लांट पार्ट अँड देअर पिगमेंट. आता हे जे टू टाइप्स आहेत ते खाली मी सांगणार आहे. ल्युकोप्लास्ट आणि क्लोरोप्लास्ट असतात. तत्पूर्वी तुमच्या पुस्तकात इथे दिलेले पान नंबर 73 वर की त्या पद्धतीने आधी आपण जाऊयात. आणि मग हे जे टू टाइप्स आहेत ना त्याला म्हटलेले ल्युकोप्लास्ट आणि क्लोरोप्लास्ट ते आपण एक 2 मिनिटात नंतर बघणारच आहोत. तर हे जे टाइप्स आहेत त्या 2 मिनिटांनी. तत्पूर्वी काही जे लीव्ज आहेत ज्याच्यामध्ये कोणतं पिगमेंट असतं ते दिलेलं आहे बघा. ग्रीन साठी लीव्ज असतात त्याला क्लोरोफिल पिगमेंट असतं. ऑरेंज जे आहे कॅरोट प्रामुख्याने त्याला कॅरोटीन असतं. येलोला झॅन्थोफिल असतं. पर्पल किंवा ब्ल्यूला अँथोसेनिन असतं. आणि डार्क पिंक किंवा ज्याला आपण बीट असं आपल्याला खाण्यामध्ये दिसतं. प्लांटमध्ये आपण बीट हा पदार्थ खातो आपण चांगल्या पद्धतीने. त्याचे आपल्याला विविध प्रकारचे उपयोग आपल्याला माहिती आहेत. त्याच्यामध्ये बिटॅलिन्स असतं. तर हे जे तुम्हाला पार्ट आहेत हे तुम्हाला जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं. मॅच द पेअर. their plants are given or plants किंवा part of plants are given and colors are given. You have to write down the pigment. म्हणजे तुम्हाला हे कलर दिले जातील लाईक दिस. आणि इकडे तुम्हाला मॅच द पेअर मध्ये 1 2 3 4 you have to match this like or sometime fill in the blanks. The leaves are green because of dash pigment, so you have to write down because of chlorophyll pigment. Sometime it may be true or false. The leaves are green because of xanthophyll. असं जर म्हटलं तर हे स्टेटमेंट फॉल्स असणार आहे. हे इकडे दिस इज फॉल्स स्टेटमेंट. लक्षात घ्या. मी तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न येतील ते सांगतोय. आपल्याला हे लक्षात ठेवायचं की मॅच द पेअरला कसं लिहायचंय. ग्रीन लीव्स असल्या पाहिजेत. ऑरेंज जो कलर आहे तो कोणामुळे कॅरोट. आणि त्या दुसऱ्या टाईपचे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न आले तर आपण हे अशा पद्धतीने अटेंड करायचे. आता ज्या टू टाइप्स होत्या त्या मी सांगणार आहे. प्लास्टिड्स हॅव डबल मेम्ब्रेन अँड आर ऑफ टू टाइप्स. सो वन टाइप इज नथिंग बट लुक हियर ल्युकोप्लास्ट. दीज आर व्हाईट और कलरलेस प्लास्टिड्स. हे बघा नीट लक्ष द्या. तुम्हाला आधीच्या पॉइंटला मी सांगितलं होतं की इट इज जे प्लास्टिड्स आर डबल मेम्ब्रेन अँड ऑफ टू टाइप्स. त्यातली पहिली टाइप आहे ल्युकोप्लास्ट विच आर व्हाईट और colorless plastids and second one is chloroplast. Chromoplast which is a color plastids ज्याला आपण क्रोमोप्लास्ट असं म्हटलेले. क्रोमोप्लास्ट दॅट इज ऑफ कलर प्लास्टिड्स. हे दोन तुम्हाला पान नंबर 73 वर दिलेले आहेत. कधी कधी विचारतील तुम्हाला की राईट ए शॉर्ट व्हॉट आर द टू टाइप्स ऑफ प्लास्टिड्स. सो यू हॅव टू राईट डाऊन ल्युकोप्लास्ट अँड क्रोमोप्लास्ट. नाउ विथ रिस्पेक्ट टू द क्लोरोप्लास्ट आपल्याला बघा आता थोडंसं आपण पुढे जाऊयात. क्लोरोप्लास्ट कॅन गेट कन्वर्टेड इंटू अदर टाइप ऑफ क्रोमोप्लास्ट. आता हे जे क्लोरोप्लास्ट असतं हे विविध अशा वेगवेगळ्या क्रोमोप्लास्ट मध्ये कन्वर्ट होत असतं. एक्झाम्पल दिलेलं आपल्याला रॉ ग्रीन टमॅटोज जे सुरुवातीला हिरवे टमाटे असतात. दे टर्न रेड ड्यू टू ब्रेकडाऊन ऑफ क्लोरोफिल अँड सिंथेसिस ऑफ लायकोपिन. म्हणजे जो लाल रंग प्राप्त झाला असतो तो लायकोपिनचं सिंथेसिस म्हणजे तयार होणे किंवा त्या ठिकाणी फॉर्मेशन होणे. या क्लोरोफिलचं रूपांतर लायकोपिन मध्ये झालेलं आहे. हे ब्रेकडाऊन झालंय म्हणून ग्रीन टोमॅटो जे असतात ते टर्न टू रेड बिकॉज ऑफ दिस लायकोपिन. आणि जे ग्रीन होते तेव्हा त्याच्यामध्ये काय होतं क्लोरोफिल होतं आणि ते रेड तयार झाले तेव्हा काय आलं लायकोपिन. सो वी कॅन हॅव दी कन्वर्शन ऑफ chloroplast or chromoplast into lycopene and due to that here you can have the रेड टोमॅटो. आपल्याला माहिती दोन प्रकारचे टमाटा आपण मार्केटमध्ये बघतो. हिरवे टमाटे आणि लाल टमाटे. परंतु आपल्यापर्यंत जास्तीत जास्त लाल टमाटेच पोहोचतात किंवा आपण ते खरेदी करतो आणि त्याच्यामध्ये लायकोपिन असतं. आणि हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हियर इट हॅज अ लायकोपिन. नाउ दिस इज व्हॉट अबाउट दी प्लास्टिड्स. आता याच्यामध्ये अजून तुम्हाला पुढचा एक पॉइंट दिलेला आहे की क्लोरोप्लास्ट ज्याला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण लहानपणापासून शिकत आलेलो की क्लोरोफिल आणि क्लोरोप्लास्ट हा प्रकार आपल्याला माहिती. कारण आपण सुरुवातीपासूनच एक भाग बघितलेला आहे की फोटोसिंथेसिस ही सगळ्यांना माहितीतली आणि आवडीची अशी प्रोसेस आहे की प्लांट्स कॅन प्रिपेअर देअर ओन फूड. आपण असं शिकलो ना. Plant can prepare their own food with the help of chloroplast or chlorophyll in the presence of sunlight or सूर्याच्या मदतीने वनस्पती जेव्हा आपलं अन्न तयार करतात. दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज फोटोसिंथेसिस और प्रकाश संश्लेषण इन मराठी.
तर मग नेमकं काय आहे क्लोरोप्लास्ट, याचा सुद्धा आपल्याला उल्लेख आपल्या चॅप्टरमध्ये आलेला आहे. आपण पान नंबर 73 जर रेफर केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की त्या ठिकाणी आपल्याला क्लोरोप्लास्ट म्हणजे काय ते दिलेलं आहे. बघा आता इथे नेमकं कसं दिलेलं आहे, इंटरमेम्ब्रेनियस स्पेस आहे, हा आतमध्ये जसं थोडासा स्पेस दिलेला आहे. हे बाहेरचं एक आउटर मेम्ब्रेन म्हणजे निश्चितपणे आपल्याला इथे काय सांगता येईल, इथे दोन मेम्ब्रेन असतात, एक इनर आणि एक आउटर. आणि इंटरमेम्ब्रेनियस स्पेस म्हणजे काय माहिती का, की हा एक आउटर पार्ट आहे आणि हा एक इनर पार्ट आहे. याच्या मधला जो स्पेस आहे, लुक हिअर, दिस स्पेस इज कॉल्ड एज इंटरमेम्ब्रेनियस म्हणजे दोन मेम्ब्रेनच्या आतला. हे आहे आउटर मेम्ब्रेन. आता मी तुम्हाला थोडं त्या फिगरकडे लक्ष द्या सगळेजण. हे आहे आउटर मेम्ब्रेन आणि हे आहे इनर मेम्ब्रेन, लुक हिअर. आणि याच्यामध्ये जे पार्ट आहे या पार्टला म्हटलेले इंटर मेम्ब्रेनियस स्पेस म्हणजे जागा, या दोघांच्या मध्ये असलेली जागा. आणि याच्यामध्ये मग काय तर स्ट्रोमा आहे, देन थायलॉकॉइड आहे आणि ग्रॅनियम आहे. आता याचे डिटेलमध्ये आपल्याला नाहीये, आपल्याला फक्त डायग्राम आली तर हे फक्त एकमेकांच्या वर अशा प्लेट्स काढायच्या आणि हे दाखवायचं. मग आता नेमकं क्लोरोप्लास्ट म्हणजे काय तर बघा, chloroplasts are important for the photosynthesis process that takes place in the leaves. As I just told you, we learn this photosynthesis from the childhood. आपण 5वी-6वी पासून या गोष्टी फोटोसिंथेसिस म्हणजे आपल्याला 5वीला आपण प्रकाश संश्लेषण असा शब्द वापरलेला असेल की क्लोरोप्लास्ट आर इम्पॉर्टंट फॉर द फोटोसिंथेसिस प्रोसेस दॅट टेक्स प्लेस इन द लीव्स. आता पुढे बघा, क्लोरोफिल इन क्लोरोप्लास्ट ट्रॅप सोलार एनर्जी. ट्रॉपच्या ऐवजी हे ट्रॅप शब्द बरं का. टू ट्रॅप म्हणजे शोषून घेणे, अधिग्रहित करणे किंवा त्याचा वापर करणे. क्लोरोप्लास्ट ट्रॅप द सोलार एनर्जी अँड कन्वर्ट इट इनटू केमिकल एनर्जी. ती क्लोरोफिल काय करतं, सूर्याच्या पासून मिळणारी जी सौर ऊर्जा आहे ती ट्रॅप करतं म्हणजे मिळवतं, त्याला अधिग्रहित करतं किंवा आपल्याला शोषण करतं असं म्हणूयात बेटर. आणि ती शोषून घेतल्यानंतर त्याचं रूपांतर केमिकल एनर्जी मध्ये करतं आणि त्याचं रूपांतर आपल्याला माहिती की एटीपी मध्ये त्याचं रूपांतर केलं जातं. स्ट्रोमा इन द क्लोरोप्लास्ट कंटेन्स कार्बोहायड्रेट्स. हे जे स्ट्रोमा आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला डिटेलमध्ये जरी नाही तरी जो काही या स्ट्रोमाचा पार्ट दिलेला आहे याच्यामध्ये नेमकं काय असतं. सो इट कंटेन्स सर्टन एन्झाइम्स, डीएनए, रायबोझोम्स अँड कार्बोहायड्रेट्स. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स पण असतात, याच्यामध्ये डीएनए पण असतं, रायबोझोम्स पण असतात, and some enzymes are present in this stroma. So this is what about the chloroplast. Now what is the function of chloroplast? It is very simple. Chloroplast convert the meaning here itself. याच पॉइंट मध्ये तुम्हाला फंक्शनिंग आलेलं आहे. तर त्यामुळे तरी पुस्तकात आपल्याला वेगळं फंक्शन असं दिलेलं आहे ते आपण बघणारच आहोत. परंतु या पॉइंटला जर तुम्ही नीट बघितलं तर फंक्शन काय असेल, कन्व्हर्शन ऑफ सोलार एनर्जी इनटू केमिकल एनर्जी. सो सी हियर व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ क्लोरोप्लास्ट. We'll proceed for the next. Look here, first function. Chloroplast convert. मी आत्ताच म्हणलं तुम्हाला की याचं प्रमुख कार्य काय आहे. It converts solar energy to chemical energy. Means here conversion is very important part. Conversion of solar energy into chemical energy. This is nothing but the first function of chloroplast. One more function that you can see, chromoplast gives different colors to the flowers and fruits. आता हे क्रोमोप्लास्टचं काम काय आहे की हे आपल्याला काय करतात, फ्लावर्सला आणि फ्रूटला विविध असे कलर देतात. आणि ल्युकोप्लास्ट आर इन्व्हॉल्व्ड इन द सिंथेसिस अँड स्टोरेज ऑफ फूड लाईक स्टार्च, ऑइल्स अँड प्रोटीन्स. तर हे सुद्धा फंक्शन आपले क्लोरोप्लास्टेस म्हणजे क्रोमोप्लास्टेस आहेत बरं का. तर तुम्ही हे जरी लिहून काढलं, तुम्हाला फंक्शन्स विचारले तर तुम्ही हे तिन्ही लिहून काढू शकता. ल्युकोप्लास्ट आर इन्व्हॉल्व्ड इन द सिंथेसिस अँड स्टोरेज ऑफ फूड लाईक स्टार्च, ऑइल अँड प्रोटीन्स. म्हणजे ल्युकोप्लास्ट काय करत असतात तर स्टार्च तयार करण्याचं, ऑइलचं आणि प्रोटीन्सचं स्टोरेज करण्याचं किंवा तयार करण्याचं काम हे आपल्याला यांच्यामधून दिसत असतं. आता तुम्हाला याच चॅप्टर मध्ये सगळ्यात शेवटी सम इन्स्टिट्यूट ऑफ वर्क्स असं दिलेलं आहे किंवा वर्क ऑफ इन्स्टिट्यूट. त्याच्यामध्ये एनसीसीएस बघा मी इथे लिहितोय, ती जी इन्स्टिट्यूट आहे ती एनसीसीएस ही जी इन्स्टिट्यूट आहे ती आपल्याला माहित असावी म्हणून सांगतोय. एनसीसीएस पुस्तकात दिलेलं आहे पान नंबर 73 वर. नॅशनल सेंटर फॉर
सेल सायन्स. म्हणजे आता हे N stands for national, C stands for center, another C is for cell and this is for science. तर हे नॅशनल सेंटर फॉर सेल सायन्स असं आपल्याला याचं नाव पूर्णपणे लक्षात ठेवावं लागेल. NCCS हे वर्क ऑफ इन्स्टिट्यूट तुम्हाला जी भारताचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्या हाताखाली हे काम करतं. ही इन्स्टिट्यूट त्याची सगळी देखरेख जी असते ती बायोटेक्नॉलॉजीच्या माहीत असावं म्हणून मी तुम्हाला मुद्दाम सांग पाहिजे. आणि हिचं काम काय आहे तर हे दोन्हीचं काम असं असतं की सेलवर होणारे विविध असे चेंजेस असतील किंवा त्याच्यावर जर काही रिसर्च फॉर सेल सायन्स. आणि हे कुठे आहे? इट इज लोकेटेड इन पुणे. सो हिअर this topic is over. If anybody has any type of doubt, on the last page, page number 74, that is given as eukaryotes and prokaryotes, that we are already learned and taken down the notes of eukaryotes and prokaryotes. So you should go through that point, and if any doubt you can ask me